हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोड ताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणेन, कारण सकाळी बरोबर पहाटे 4चं टायमिंग होतं. 4च्या आधीच 5 मिनिट मी उठलेली होती. उठल्या ना मोटर चालू केली, बघितलं तर पाणी अजून आलेलं नव्हतं. ते एक टेन्शन होतं डोक्यामध्ये, कारण कधी कधी पाऊस पडला भयानक की पाण्याचं थोडंफार गोंधळ उडतो. तुम्ही म्हणसाल सकाळी झोपेतून उठून ही काय करायला लागलेलं आहे, तर यस, दीपावली जी आहे आपण साफसफाईची म्हणतो ना, त्याची सुरुवात झालेली आहे. तर दीपावलीची साफसफाई जी आहे ती माझी 4 वाजता सुरू झालेली आहे. का सांगते मी, काल मी बरंचसं प्लॅनिंग जे आज करणार आहे तेच मी रात्री करून ठेवते. आता बऱ्याचशा जुन्या ताईंना माहीत आहे, पण काल ना जवळजवळ 4 वाजल्यापासून जो पाऊस सुरू होता धो धो धो, तो रात्री 10 10:30 वाजल्या तरी चालूच होता. आणि म्हटलं हा रात्रभर लागला, उद्या आणि दिवसभर लागला, आपण सगळं ते प्लॅनिंग करणार आणि मग पुन्हा आणि तसंच बसावं लागेल. म्हणून काही नाही, मग 1 तास आधी उठलेली आहे आणि सुरुवातीला पहिल्यांदा मशीन आणि कपडे म्हणजे काय तर पडदे लावलेले आहेत. पडदे, कुशन कवर, सोफ्याचे कवर. एका दिवसात मी 2 रूम घेते आवरायला, म्हणजे किचन पण घेते आणि हॉल पण घेते. पण एका दिवसात होत नाही बघून, म्हणजे तसं पाहायला गेलं तर होतं. सगळेजण मिळून जर असले, आता आम्ही 4 जण, तर होतं. आणि मग आपण एकट्यानं आणि बाकीच्यांची थोडी थोडी मदत मग होत नाही आहे. काय होईल ते होईल म्हटलं. एकदा भांडी घासून घरामध्ये आली की टेन्शन नाही. पण आता या टायमिंगला मी सगळं डबे वगैरे रिकामी करायला लागलेले आहे, तुम्ही पाहू शकता. पण दरवेळेला मी काय करते की बाहेरच्या साईडला अंगणामध्ये रिकामा पेस भरपूर आहे. भरपूर म्हणजे भरपूर पेस, बिनकामाचाच म्हणेन मी तर. भरपूर पेस आहे आणि तिथं आपण भांडी वगैरे, वाळवण वगैरे घालायला आहे बऱ्यापैकी. पण एक प्रॉब्लेम होता की एवढ्या सकाळी 4ला कोणीही जागा नाही, आजूबाजूचं कुणी काही नाही आहे. कसपाटाचा सुद्धा आवाज, म्हणतात ना कुत्र्यांचा सोडला तर कशाचाही आवाज येत नाही. आणि मग मला थोडी भीती वाटायला लागली की 4 वाजता 4:15ला कुठं जाऊन आता अंगणामध्ये भांडी वगैरे घासू, त्यात माझ्या भांड्यांचा आवाज जो येतो, शेजापाजाऱ्यांना त्रास नको, म्हणून म्हटलं जी काय आहे ती इथल्या इथंच आता मी क्लीन करणार आणि आता उभारून घासणार आहे. आता जर याला थांबली तर पावसाचं काही सांगता येत नाही आहे. पाऊस आता सध्या तर मला असं ऐकायला मिळालं की 12 महिने पडू शकतो, अशा पद्धतीनं वातावरण झालेलं आहे. त्यामुळे म्हटलं की जरा थोड्यापैकी आज उघडलेला आहे तर पटकन आहे ना डबे वगैरे जेवढी आपली भांडी आहेत तेवढी घासून घ्यायची. आता प्रयत्न तोच आहे की होता होईल तेवढी किचन जो ओटा आहे तिथं घासायची आणि दुपारचं ऊन बघून मग उरलेली काय म्हणतात की राहिली सायली ती मग तिकडे घासायची. पहिल्यांदा काय करत असते माझ्या क्लिनिंगमध्ये ना, किचनपासून सुरुवात जास्तीत जास्त असते. हॉल शेवटला मी काढत असते, तो काय असाना तसा वरचेवर होऊन जातो. तर जेवढ्या काय डाळी आहेत, जेवढं काय कडधान्य आहे, बाजार आहे, काही असू दे आपल्या घरामध्ये, ते सगळं मी पूर्णपणे रिकामं करून काढते. मग स्पायसेस म्हणजे मसाले वगैरे असू दे, खडे मसाले असू दे, पावडर मसाले असू दे, किंवा आपलं डाळ, गूळ, साखर काही असू दे, हे सगळं मी पूर्णपणे कॅरी बॅगा किंवा अशा प्रकारे न्यूजपेपर असतं ना त्यामध्ये काढून पुड्या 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 बांधून मी ठेवते. कारण कसं असतं, ज्यावेळेला आपण डीप क्लिनिंग करतो ना, मग त्यामध्ये मला असं वाटतं की कुठली वस्तू सुटता कामा नये, एक ना एक अगदी चमच्यानं चमचा क्लीन व्हायला पाहिजे. अन्यथा मग ते वरवरचं पुसून लावलेलं परवडतं. आता 2 सण माझे तसेच गेले. किती दिवसाची किती घाण निघेल काही सांगता येत नाही आहे. तुम्हाला जरी असं दिसत असेल स्वच्छ, पण त्या घरात राहणाऱ्यांनाच माहीत असतं की कुठं किती धूळ आहे. आणि भिंतीवरती तर डस्ट ना खूप खूप पकडतं. आता काय आपली पुट्टी वगैरे नाही आहे, साध्या भिंती आहेत ना, त्यामुळे त्याच्यावरती ना डस्ट खूप पकडतो. ज्यावेळेला झाडू मारतो ना तर इझिली निघतं. तर जेवढं जेवढं काय काय होतं, कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा, हे सगळं अशा प्रकारे न्यूजपेपरमध्ये हे केलेलं आहे. उरलेलं राहिलं सैलं जे होतं ना, प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगा वगैरे मी साठवून ठेवत असते. आता सुरुवातीला फक्त आणि फक्त मी डबे काढलेले आहेत. सगळंच जर एकदम काढलं तर गोंधळ उडतो की आता नेमकं साफ कुठलं करायचं. तर असो, मी मात्र काय करत आहे की मला जसं होईल तसं मी करणार आहे. इथं अजून मी मुलांना वगैरे कुणालाच उठवलेलं नाही आहे, कारण त्यांच्या सुरू आहेत एक्झाम. आणि एक्झाम त्यांची सुरू आणि आपली साफसफाई सुरू म्हणजे ते काय म्हणतात की भरपूर चिडतात. त्यामुळे म्हटलं की त्यांच्या त्यांच्या हिशोबाने त्यांना उठू द्यावं. रात्री थोडासा लेट अभ्यास वगैरे करत असतात, त्यामुळे मग आज कुणालाही उठवलं नाही. एकटीच आणि आवाज न करता काम करत आहे. तुम्ही मला गेल्या वेळेला पण प्रश्न केला की एवढ्या लवकर तू उठतेस बाबा 5ला, तर हॉलमधल्या लाईटी का लावतेस, सगळेजण जागे आहेत. मी जर हॉलमधली लाईट नाही लावली तर मलाच काही दिसणार नाही आहे. आणि एक सांगू,
घरातल्यांना ना सवय अशी आहे की त्यांना कडेला बसून ना काहीतरी ठोकत बसा, उठणार नाहीत. जोपर्यंत माझी हाक जी आहे त्या घरातल्या एकाही मेंबरला ऐकायला येत नाही तोपर्यंत तो मेंबर ना अंथरुणातनं बाहेर पडत नाही. उठवल्यानंतर हाक मारल्यानंतर मग उठतील, मग येतील, मग आपल्याला मदत वगैरे करतील. पण इतर त्यांचं कुणाचंही रुटीन काही असू दे, जोपर्यंत त्यांना आईची आणि बायकोची म्हणतात की आवाजाची एक सवय झालेली असते हाका मारायची, तोपर्यंत ते जागा सोडत नाही आहेत. कधी कधी अशाही मज्जा केलेल्या आहेत मी की 9-9, 10-10, 11-11 वाजेपर्यंत उठवले नव्हते, ते तसेच झोपून राहत होते पुन्हा आणि मग ते सगळ्यांचा गोंधळ उठतो. असं कोणाकोणाच्या घरात असतं सांगा, कारण का मी काही एकटीच अशी वेगळी नाही आहे. असे बरेचसे जण असणार आहेत ज्यांच्या घरात हा प्रॉब्लेम असणार आहे की आपण जोपर्यंत आवाज देत नाही तोपर्यंत ते उठत नाही. आणि म्हणूनच लाईटी लावा, काही लावा, कशाचा काही फरक पडत नाही त्यांना. इथं मी ना विम जेल जे लिक्विड आहे ते घेतलेलं आहे. हे लिक्विड खरंच सांगते एकदम बेस्ट आहे. मी तर याला बेस्टच म्हणेन, कारण अगदी थोडंसं आता जो पाऊच होता ना तो मी खंगळून पाऊच घेतलेला आहे. आणि असं ठरलं होतं की जेवढे आता इथं मी भांडी घासणार आहे ना तेवढी सगळी भांडी मी एवढ्यात उरकून घेणार. आणि खरंच सांगते मी जवळजवळ 2 तास तरी मी इथं भांडी घासत होते, पण तेवढ्यामध्ये ना माझं अजून उरलेलं होतं लिक्विड. म्हणजे असं टिकायला पण भरपूर आहे. पण बघा शेवटी आपल्या वापरण्यावर असतं. शक्यतो जास्त पाणी नाही घालायचं, एकदम थोडंसं पाणी घालायचं. जो स्पंज असतो ना एकदा त्याला फेस आला की होतं. आणि क्लीन पण होतात, असं नाही की बाबा साबणासारखं क्लीन होत नाही वगैरे. मला तर हे लिक्विड एवढं छान आवडलेलं आहे की आता जवळजवळ 3-4 महिने झाले. त्याच्या आधी पण वापरत होते, पण थोडंफार वापरत होते. पण एकदा वापरायचा चांगला सुरू झाला की मग आपल्याला त्याची सवय होऊन जाते. तर आता बस डबे जेवढे होते तेवढे झालेले आहेत. आता त्याच्यानंतर डबे झाले की मग पुढचं जे आहे ते काढणार आहे मी, काय तर मसाल्याचे डबे. एक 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 ज्यावेळेला अशा पद्धतीनं असतं. आणि तरी भीती होती, ती भीती दूर झालेली आहे, कारण रात्रीपासून जो पाऊस गेलेला आहे तो अजून काही नाही आहे. पण दिवसभरात कधीही काहीही सांगता येत नाही आहे. आणि काय कोणास ठाऊक 3, 3:30, 4 वाजल्या की सुरू होतं गडगडायला. सध्या तर गडगडून विजा पडून अशा प्रकारे पाऊस सुरू आहे. आणि बऱ्याचशा ताई सांगत होत्या की आमच्याकडे नाही आहे. तर खरंच सांगते काही भागात नाही आहे, काही भागात तर खूप खूप आहे की जेणेकरून म्हणतात ना एखादा व्यक्ती वैतागणं, अशा प्रकारे आहे. आमचे जेवढे सण होते तेवढे सगळे पावसाळ्यातच गेले. जसा गणपतीचा सण त्यावेळेला पण असाच गोंधळ होता. त्याच्यानंतर जो आपला दसरा त्याच्यावेळेला पण हाच गोंधळ. आता म्हणलं दिवाळी आहे, व्यवस्थित असं साफसफाई वगैरे करावी, व्यवस्थित असं हे करावं, तर आता पण तसंच आहे. आता उद्याची तुम्हाला अपडेट देईन की पाऊस होता का नव्हता, काय झालं. एवढ्या सकाळी तर सगळं काढून बसलेली होते, एवढं सगळं मेहनतीने करत होते, पण नंतर काही सांगता येत नाही आहे दुपारच्या पुढं काय गोंधळ उडेल वगैरे. तर इथं डबे, मोठे डबे पण क्लीन केले, छोटे केले. आता घेतलेले आहेत पायसेसचे डबे. तुम्ही मला विचारलेलं की त्या भरण्या ज्या आहेत आता ज्या काचेच्या दिसत आहेत त्या कितीला आणल्या, काय आणल्या, तर 350ला मला ऑनलाईन घरपोच मिळालेल्या आहेत. ह्या ज्या माझ्या हातात पाहताना त्या घेतल्या. तोपर्यंत म्हटलं मशीन एक पहिला जो होता ना राऊंड संपलेला होता. आता म्हटलं दुसऱ्यांदा लावायचे होत्या मला कुशन कवर. आता सोप्याचे कवर काढायचे म्हणले तर बाकीची अजून अर्धवट झोपलेली होती. त्यामुळे विचार केला की रिकामं तरी करून ठेवूया. आणि दुसरी जे रेग्युलर कपडे, कारण काल मी ज्यावेळेला कपडे काढली पूर्णपणे साफसफाईला ना, कपाट तुम्ही पाहिलं तर त्यामध्ये असे पण काही कपडे निघालेले आहेत बघा की जे आपण वापरू शकतो, खरं ठेवल्यामुळे त्याचा वास उठलेला आहे. मग विचार केला की पहिल्यांदा ती लावूया. तोपर्यंत इकडं पूर्णपणे रिकामं करून घेतलं. आणि पडदे जे होते ना ते आता इमिजिएटली वाळत टाकणार. आता वाळत टाकले तर दिवसभर जरी ऊन नाही पडलं तरी व्यवस्थित असं होऊन जातं. अशा पद्धतीनं माझं म्हणतात ना जे काही रुटीन असतं ते खूप दिवस झालं कमेंट होत्या की दिवाळीची क्लिनिंग शेअर कर. कारण डीप क्लिनिंग जी आहे ती मी गावावरून म्हणजे माहेरून जेव्हा आले तेव्हाच मी केलेली होती. त्याच्यावर डीप क्लिनिंग जी आहे ती आता आहे माझी. मध्ये एक गणपतीच्या वेळेला ही दरवर्षी न चुकता होतच असते, यावर्षीच नाही झाली. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आम्ही काय अजून आंघोळ केलेली नाही. टायमिंग दाखवते, 6:15 वाजलेले आहेत. 6:15 वाजेपर्यंत 2 वेळा मशनी झाल्या. हे काउंटरटॉप उरकून घेतला कारण आपल्याला डबा पण बनवायचा आहे. पाणी ठेवलेलं आहे. भांडी किती घासलेली आहेत उभारून, तर ही एवढी होत आलेली आहेत. थोडी येथील थोडी, इथली थोडी, आणि इकडची किरकोळ ही एक वरची आहेत, ही किरकोळ एवढीच राहिलेली आहेत. इथं पण घासलेली ही भांडी आहेत, ही घासायची आहेत. चला तर आता काय करायचं आहे, आता मला बाहेरचं आवरून घ्यायचं आहे. अजून टाक्या भरायला लागलेल्या आहेत.
आणि झोपेतून उठल्यानंतर मी कशी दिसते हे तुम्ही आज रिअलमध्ये जवळून पाहिलं असेल। तर आता इथं बाहेरच्या साईडला का साफ करत आहे, कारण आता घरातील जी भांडी आहेत ना ती मी बाहेर आणून ठेवते। दरवेळेचं माझं रुटीन बऱ्याचशा ताईंनी पाहिलं असेल की मी इथं हे जे मी म्हणजे साफसफाई करत आहे इथं मी भांडी घासते आणि खालच्या साईडला ठेवते, पण आज आतमध्ये घासली। तर आता डबल एक व्याप काय आहे, तर आत तर मांडलेले आहेत घासून म्हणजे पाणी सुकण्यासाठी। आता इथं धुतल्यानंतर व्यवस्थित हे झाल्यानंतर थोडंफार वाळल्यानंतर मग ती भांडी उचलायची आणि इथं बाहेर आणून मांडायची। आणि ते काय होतं की एरझाऱ्या म्हणतात ना, एरझाऱ्या खूप साऱ्या होतात आणि ह्या हेलपाट्यानेच वैताग येतो, कारण कट्टा उतरून सगळं आणायचं खाली ठेवायचं, पुन्हा ते सगळं आत न्यायचं मांडायचं। खरंच सांगते साफसफाई ज्यावेळेला आपण करतो ना त्यावेळेला आपल्याला म्हणतात ते नाकी नऊ येणं म्हणतात ना तो, आणि त्यात जर वातावरणाचा जर असा गोंधळ असेल तर जास्त त्रास होतो। आता माझी तर आजची सुरुवात छान झालती मस्त अशी 4ला, कुठलाही कंटाळा नाही काही नाही। एकदा मनाला पण ठरवलं की बाबा हे करायचं आहे। आता तुम्ही म्हणसाल एवढ्या सकाळी उठून काय गरज होती बाबा गारठ्याचं वगैरे एवढं सगळं करायची का, तर सांगते मी एका दिवसात माझा प्लॅन आहे की दोन्ही रूम फिनिश करायच्या। तसं तर होतच नाही आहेत सोडा, पण विचार तो होता। दुसरी गोष्ट म्हणजे एक होतं की आपलं घर छोटं आहे, इकडचा पसारा तिकडं ठेवला तरी तिकडं अडचण, तिकडचं इकडं ठेवलं तरी अडचणच आहे। त्यामुळं मी विचार करते की जर सकाळी लवकर आपण उठलो आणि लवकर सुरुवात केली तर कामं तर पटापटा होतात। तुम्ही दुपारच्या टायमिंगला भांडी घासाय बसला की तुम्हाला भांडी उरकत नाहीत, पण ज्यावेळेला तुम्ही सकाळी करताना तर कधी भांडी होऊन जातात तुम्हाला कळतही नाही आहे। कारण माझं हे कायमचं ठरलेलं रुटीन आहे की ज्यावेळेला मी भांडी घासते तर पहिला भांडी जी आहेत ना आधी भांडी क्लीन करते आणि मग दिवसभर घरातलं काय होईल ते होईल, जेव्हा होईल तेव्हा होईल। तर बऱ्याचसं काम झाल्यानंतर आंघोळ वगैरे केली आणि आता बनवायचा आहे डबा। पण मी इथंच आता व्हिडिओचा एंड करणार आहे। आज थोडंसं कामात असल्यामुळे जास्त तुम्हाला मोठा व्हिडिओ मी नाही पाठवू शकले, उद्यापासून येतील। धावपळ होती म्हणून म्हटलं चला छोटं इथून पुढचं जे काय रुटीन आहे ते मी उद्या शेअर करेन। लाईक जरूर करा, सबस्क्राईब करा। तर चला सगळ्या माझ्या गोडताईंना मैत्रिणींना सगळ्यांना बाय।